श्रीराम श्रीराम श्रीराम। श्रीमन्महागणाधिपतये नमः। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा गुरु साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वदी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुन् तन्नमामि। सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते। कुंडलीकवरदा हरि विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय। जय जय रघुवीर समर्थ श्री सद्गुरुनाथ महाराज की जय। श्री सातेरी महालसा नारायणी माता की जय। जगदंब उदयोस्तु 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 मंगलमूर्ति। धरना धीरा हरि राम कृष्ण हरि राम हरि जय राम राम कृष्ण हरि राम हरि जय जय राम राम कृष्ण हरि राम हरि जय जय राम। राम कृष्ण हरि हरि जय जय राम राम कृष्ण हरि राम हरि जय जय राम राम कृष्ण हरि हरि जय जय राम। गोवर्धन धर गोपाल नरद गोवर्धन धर गोपाल नरद गोवर्धन धर गोवर्धन धर गोपाल नरद गोवर्धन धर गोपाल नरद गोकुल संकट हरि हरि जय जय राम राम कृष्ण हरि हरि जय जय राम राम कृष्ण हरि राम हरि जय जय राम। नवनीत रसम नवनीत प्रिय नवनीत रसम नवनीत प्रिय नवनीत रसम नवनीत नवनीत रसम नवनीत प्रिय नवनीत रसम नवनीत
ಪ್ರಿಯ ನವನೀತದ ಸಮನವನಿ ನವನೀತದ ಸಮ ನವನೀತ ಪ್ರಿಯ ನವನೀತದ ಸಮ ನವನೀತ ಪ್ರಿಯ ನವದ ವಿನೋದ ವಿಹಾರಿ ಹರಿ ಜಯ ಜಯ ರಾಮ ರಾಮ ಕೃಷ್ಣ ಹರಿ ಹರಿ ಜಯ ಜಯ ರಾಮ राम कृष्ण हरे राम हरे जय जय राम हे राम राम शरणागत दीन शरणागत दीना गत दीना चरणीने करुणा दृष्टि हरि जय जय राम राम कृष्ण हरि हरि जय जय राम राम कृष्ण हरि हरि जय जय राम हरि जय जय राम हरि जय जय राम श्री
सीताराम चरणी लक्ष लागो लागो राजा राम चरण लक्ष लागो राजा राम चरण लक्ष लागो राजा राम चरणी लक्ष लागो राम चरणी लक्ष लागो सीताराम चरणी लक्ष लागो राजा राम चरणी लक्ष लागो राजा राम चरणी लक्ष लागो कीर्तन संगी रामा होरे कीर्तन होरे कीर्तन संगे कीर्तन संगे रंगात जय वागो राजा राम चरणी लक्ष लागो राजा राम चरणी लक्ष लागो स्वरूपी मन घे रामा स्वरूपी मन घे रामा स्वरूपी मन घे रामा स्वरूपी मन घे रामा मन घे स्वरूपी मन लाविता सौख्य आमा स्वरूपी मन लाविता मन लाविता मन लाविता मन लाविता मन लाविता मन लाविता vida mana la vida Dare स्वरूपी मन लाविता सौख्य आमा स्वरूपी मन लाविता मन
लाविता मन लाविता मन लाविता मन लाविता मन लाविता मन लाविता रे स्वरूपी मन लाविता सौख्य आमा काम क्रोधाधिक जाती निज धामा राजा रामचरणी लक्ष लागो लागो राजा रामचरणी स्वरूप चिन्मय नारायण सदरूप चिन्मय नारायण सदरूप चिन्मय नारायण हे नारायण नारायण सदरूप चिन्मय नारायण सदरूप चिन्मय नारायण हो नारायण हो नारायण सदरूप चिन्मय नारायण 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 सदरूप चिन्मय नारायण सदरूप चिन्मय नारायण हो सदरूप चिन्मय नारायण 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 रे नारायण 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 हे नारायण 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 सदरूप चिन्मय नारायण सदरूप चिन्मय नारायण सदरूप चिन्मय नारायण तन्मय होऊनी बलवंत प्रेमे गाऊ रे राजा रामचरणी लक्ष लागू लागू राजा रामचरणी लक्ष लागू राजा रामचरणी सीता रामचरणी
बालकृष्ण चरणी लक्ष लागू चरणी राम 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 सीताराम सीताराम आवाज द्या राम राम सीताराम सीताराम राम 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 सीताराम सीताराम राम राम सीताराम सीताराम राम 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 सीताराम सीताराम राम राम सीताराम सीताराम कुंडली कवरदा श्री ज्ञानदेव पंढरीनाथ महाराज की भगवान गोपाल कृष्ण महाराज की सातेरी महाराजा नारायणी माता की जगदंब उदयो सुदयो सुदयो Ridana, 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 सतत स्मरा वे मनुजा सतत स्मरा वे हरिषी सतत स्मरा वे मनुजा सतत स्मरा वे मनुजा सतत स्मरावे हरिषी सतत स्मरावे हरिषी सतत स्मरावे हरिषी सतत स्मरावे सतत स्मरावे हरिषी सतत स्मरावे हरिषी सतत स्मरावे दुर्लभ हा नरदे जाणूनी दुर्लभ हा नरदे जाणूनी कामारी कबर जावे जावे सतत स्मरावे हरिषी सतत स्मरावे हरिषी सतत स्मरावे सृजन पदाची धरुनिया निशिदिनी सृजन पदाची धरुनिया निशिदिनी सृजन पदाची निशिदिनी सृजन पदाची धरुनिया प्रेमामृते भिजावे प्रेमामृते वे सतत स्मरावे मनुजा सतत स्मरावे हरिषी सतत स्मरावे
स्वरा मनुजा सतत स्मरा निशिदिने सृजन पदासी दीनदया घनचरिता गाऊनी दीनदया घनचरिता गाऊनी दीनदया घनचरिता चरिता गाऊनी दीनदया घनचरिता गाऊनी दीनदया घनचरिता चरिता गाऊनी दीनदया घनचरिता गाऊनी मुक्तिपथावर मुक्तिपथावर सतत स्वरा हे मनुजा सतत स्वरा हे मनुजा सतत स्वरा सतत स्वरा सतत साजन मोरे घर आयो आयो साजन मोरे घर आयो आयो साजन मोरे घर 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 आयो आता ही अब सुख पायो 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 साजन मोरे घर साजन मोरे घर साजन मोरे पुंडलिक वरदा श्री ज्ञानदेव पंढरीनाथ महाराज की जय जय रघुवीर श्री सातेरी महालसा नारायणी माता की। सर्व श्रोत्यांना एक विनंती आहे की 9:30 वाजता मखरोत्सव चालू होतो. 7:30 ते 9:30 या ठिकाणी कीर्तनाचा कार्यक्रम आहे. त्यामुळे देवीकडे जरी आपण पाहत असलात तरी कान माझ्याकडे ठेवा ही नम्र विनंती. कारण मखरोत्सव 9:30ला चालू होतो. माहितीसाठी सांगतो. आता फक्त सजावट चालू आहे. पुंडलिक वरदा सज्जन हो, गेल्या 5-6 दिवसामध्ये आपण विविध प्रकारच्या निरूपणांवर साधक बाधक विचार केला. आज थोडासा वेगळा विषय आपण घेतलेला आहे. की भगवंताची भक्ती करायची, पण ती कोणत्या प्रकारे करायची, कशा प्रकारे करायची, भगवंताला आपलंसं करून घेण्याकरता काय करावं लागेल, याचा विचार आपण आजच्या या पूर्वरंगामध्ये करणार आहोत.
दीन दयाघन चरिता गावनी मुक्तिपथावर जावे, मनुजा प्रभूशी सतत स्मरावे, मनुजा हरीशी सतत स्मरावी. म्हणजे या मनुष्य प्राण्याला पद्यकारांनी विनंती केलेली आहे की हे बा मनुजा प्रभूशी सतत स्मरावे. काय विनंती केली आहे की सातत्यानं त्या भगवंताचं स्मरण करा, असा सरळ अर्थ याच्यातनं निघतो की सातत्यानं भगवंताचं स्मरण करा, प्रभूशी सतत स्मरावे, मनुजा हरीशी सतत स्मरावे. प्रश्न असा निर्माण होतो की प्रभूशी सतत स्मरावे, सातत्यानं स्मरण करा म्हणजे बाकीची कामं धामं कर्म हे सगळं बाजूला ठेवायचं आणि 24 तास प्रभूशी सतत स्मरावे, भगवंताचं स्मरण करायचं, असं आहे का? प्रभूशी सतत स्मरावे म्हणजे असं आहे का की 24 तास देवळात बसा, नाक तोंडावा, देवीकडे पहा आणि मनातल्या मनात जप करा, इथनं हलू नका, असा त्याचा अर्थ आहे का? नाही. सतत स्मरावी याचा अर्थ काय आहे की पहिल्यांदा आपल्या कर्माला प्राधान्य द्यायचं आहे. नुसतं घरी बसून कोण जेवण देणार आहे का आपल्याला? सकाळी नाश्ता येईल का? त्याच्याकरता काहीतरी करावं लागेल ना. कर्म, काम धाम, उद्योग, व्यवसाय. म्हणजे पहिलं महत्व कशाला दिलंय तर कर्माला दिलंय. भगवद्गीता आम्हाला सांगते. आणि पहिली कर्म सांभाळायची आहेत, कारण पोटा पाण्याचा व्यवसाय पहिला सांभाळला पाहिजे. आधी पोटोबा मग विठोबा. आपल्याकडे छान म्हण आहे बघा मराठीमध्ये, आधी पोटोबा मग विठोबा. म्हण बरोबर आहे ती. कारण म्हणजे पोटात जर अन्न नसेल, नाश्ता नसेल आणि तुम्हाला सांगितलं घ्या श्रीराम जयराम जय जयराम म्हणा, तर तुम्ही म्हणू शकाल का? म्हणू शकत नाही आपण. पोट भरलेलं असेल, पोटामध्ये काहीतरी अन्न असेल, नाश्ता असेल, चहा असेल, तर बघ उपाशीपोटी परमार्थ होत नाही. हो, उपाशीपोटी परमार्थ होत नाही. बघा काही लोक उपवास करतात, काही शनिवार असतात, काही लोकांचे सोमवार असतात, काही संकष्टी असते. मला उपवास करण्याबद्दल कोणाला नावं ठेवायची नाहीयेत, पण असं कुठल्या ग्रंथामध्ये सांगितलंय की दिवसभर उपवास करा आणि भगवंताचं नामस्मरण घ्या? उपाशीपोटी नाम सुस्त का होतं मला सांगा? काही लोकांना ते शक्यही असेल, पण शरीराचे हाल करा, उपवास करा आणि भगवंताचं नाव घ्या, तसं करू नका. अहो येता जाता उठत बसता कार्य करता सातत्यानं पहिल्यांदा कर्म सांभाळा आणि जेवढा वेळ आपल्या हातामध्ये असेल तो सातत्यानं भगवंताला द्या. म्हणजे असं नाही की परवा 4-4 तास पूजा करायची आणि बाकीचे कामं पाहिजेच नाहीत. परमार्थ साधला पाहिजे, जरूर आहे, पण परमार्थाला प्रपंचाची जोड आहे, प्रपंचाला परमार्थाची जोड आहे. मग प्रपंच आणि परमार्थ दोन्हीचं ताडगे सारखं राहिलं पाहिजे ना. 50-50%. तुम्ही जर 100% प्रपंच केला तर रामनाम कधी घेणार? किंवा 100% परमार्थ केला तर प्रपंच कधी करणार? कीर्तनकार, प्रवचनकार, संत मंडळी सांगतात श्रीराम जयराम जय जयराम म्हणा, सारखं भगवंताचं नाव घ्या, पण सकाळी उठल्यावर चहा कोण देणार? नाश्ता कोण देणार? पैसे कोण कमवणार? हे सगळे उद्योग करण्याकरता पहिलं कर्म केलं पाहिजे. कर्म केलं पाहिजे. ये तू सर्वाणी कर्माणी मयी संन्यस्य मत्परा अनन्य नैव योगेन मान ध्यायंत उपासते. भगवद्गीता आम्हाला सांगून जाते. पहिलं प्राधान्य कर्माला द्यायचं आहे आणि कर्म केल्यानंतर जो वेळ उरेल तो आपण भगवंताला द्यायचा आहे. म्हणून प्रभूशी सतत स्मरावे, मनुजा हरीशी सतत स्मरावे. सतत याचा अर्थ सातत्य. एखादा विषय सारखा हाताळणं त्याला सतत असं म्हणतात. की उद्या माझं रेडिओला रेकॉर्डिंग आहे, मला कॉल आलाय रेडिओचं रेकॉर्डिंग करता उद्या या, म्हणून मी आज तंबोरा काढला आणि आवाज लावायला बसलो तर आवाज लागणार नाही. कीर्तनाचा कॉल कधी येईल सांगता येत नाही. त्याच्याकरता रोज नित्य नियमानं अर्धा तास रियाज झालाच पाहिजे. आपल्या मराठीमध्ये एक म्हण आहे, गाता गळा, शिमता मळा आणि लिहिता हातोळा. इथे सातत्य आहे, व्यावहारिक जीवनावर बोलतोय मी. गाता गळा म्हणजे रोज रियाज झालाच पाहिजे एक अर्धा तास. कधी मला कॉल येऊ देत रेडिओचा, कधी मला कीर्तन येऊ देत. निम्म्या रात्री 3 वाजता जरी उठवलं तरी खटकन आवाज लागला पाहिजे.
याच्याकरता रोज रियाज पाहिजे. आमच्या माणिकताई वर्मा मोठ्या प्रसिद्ध गायिका होत्या. त्यांनी कधीही रियाज चुकवला नाही. कधी गोड आवाज, प्रसिद्ध गायिका होत्या, मराठी गायिका. त्यांनी कधी रियाज चुकवला नाही. एक दिवस त्यांच्याकडे पाहुणे आले. घर भरलं, बसायला जागा नाही, रियाज तर करायचा होता. त्या बाथरूम मध्ये गेल्या, तिथे त्यांनी सतरंजी टाकली, तिथे अर्धा तास गायल्या आणि मग त्या बाहेर आल्या पाहुण्यांचं स्वागत करायला. पण रियाज नाही चुकवला. सातत्य आहे. गाता गळा. हा, उद्या कार्यक्रम म्हणून आज कंबाळ काढून बसायचं त्याला अर्थ नाही. गाता गळा शिमता मला, इथे पण सातत्य आहे. शेतकऱ्यांनी शेतात धान्य लावलं आणि तो घरी येऊन एसी रूम मध्ये झोपला तर धान्याच्या राशी येणार नाहीत. त्याला सातत्यानं शेतीमध्ये राबावं लागेल तर धान्याच्या राशी दिसतील. आणि लिहिता हातोळा, त्या हातावर लहानपणी काही संस्कार केले तर मोठेपणी अक्षर चांगलं दिसतं. हातावर काही संस्कार नसले तर लोकांची अक्षरं कळत नाहीत. आमच्या वडिलांना कीर्तनाची पूर्वी पत्र यायची. मागे बोलू नका. हॅलो, मी एवढा जीव तळमळून बोलतोय, कशा करता बोलतोय? तुम्ही ऐकू नका, आपण शांत राहा ना. बरं हळू बोला, मला डिस्टर्ब होणार नाही. तर तुम्ही बोला इथं येऊन, मी तिथं बसतो. बोलण्याबद्दल माझं काही नाही हो. सगळे देवाचे भक्त आहेत, प्रेमाने येतात, उत्सव साजरा करतात, आनंद करतात. पण थोडीशी डिसिप्लिन ठेवा, आनंद घ्या कीर्तनाचा. त्याप्रमाणे पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, त्याप्रमाणे सांगण्याचं तात्पर्य असं आहे की सातत्य पाहिजे. मग लिहिता हातोळा, लिहिता हातोळा म्हणजे काय? लहानपणी त्या हातावर काही संस्कार झाले, अक्षरं गिरवली तर ते अक्षर चांगलं येतं. आता अक्षराचा प्रश्नच नाही, पत्रव्यवहार बंद झालेला आहे. मोबाईलवरच कॉल करतात डायरेक्ट. बा तुम्ही आहात 15 तारखेपासून? येस, 15 ते 23 कीर्तन आहेत, येणार तुम्ही? म्हणलं येणार. डन, झाला उत्सव फायनल. पूर्वी आमच्या वडिलांना पत्र यायची, हरिभक्तपरायण व्यासबुवा सप्रेम नमस्कार विनंती विशेष, आणि पुढं काय लिहिलंय ते वडिलांना कळायचंच नाही. मग ते मला म्हणायचे, बाळ जरा हे पत्र वाचून दाखव. मी म्हणलं अहो तुम्हालाच कळत नाही तर मला काय कळणार? पण मी मोठा हुशार, मी बघायचं ह्यात रामनवमी कुठे दिसते का, नवरात्र कुठे दिसते का. मग मी त्यांना सांगितलं या उत्सवाकरता या गावावरनं तुम्हाला पत्र आलेलं आहे. त्यामुळे त्या हातावर सातत्यानं काहीतरी संस्कार केले पाहिजेत. आता लिखाणकाम कमी झालेलं आहे आमचं मोबाईल आल्यामुळे. मोबाईलवर टाईप करतो आम्ही सगळं. आता ती सोपी सिस्टीम आहे. इंग्रजीत टाईप केली की मराठी उमटतो. जास्त कष्ट घ्यायची गरज नाही त्याच्यामध्ये. सांगण्याचं तात्पर्य असं आहे, गाता गळा शिमता मला लिहिता हातोळा, इथे सातत्य व्यावहारिक जीवनाचा विचार केला तर. कॉम्प्युटर आम्ही कॉम्प्युटर हाताळतो हल्लीच्या जीवनामध्ये, पण कॉम्प्युटर रोज हाताळला गेला पाहिजे, रोज माऊस फिरवला पाहिजे, प्रत्येक फाईल ओपन करून बघितली पाहिजे. एखाद्या कीर्तनाचं रेकॉर्डिंग मला हवं असेल तर मला नक्की माहिती पाहिजे की या फाईलमध्ये ते रेकॉर्डिंग आहे. डबल क्लिक केलं की ती फाईल ओपन होते. हे रोज करावं लागतं. कधीतरी कॉम्प्युटर ओपन करायचा म्हणजे सगळ्या 100 फाईली तपासायच्या, तेव्हा कुठं ते सापडणार? त्याला राम नाही. म्हणून इथे सातत्याची गरज जसं व्यावहारिक जीवनामध्ये आहे तसं आध्यात्मिक जीवनामध्येही सातत्याची गरज आहे. म्हणून प्रभूशी सतत स्मरावे. सातत्य आहे व्यावहारिक आध्यात्मिक जीवनामध्ये. आध्यात्मिक जीवनातलं सातत्य फार महत्वाचं आहे. भगवंताचं स्मरण हा महत्वाचा विषय आहे. प्रभूशी सतत स्मरावे, सातत्यानं स्मरण भगवंताचं आपण करायचं आहे. मग किती लोकांनी भगवंताचं सातत्य केलं आणि जीवनाचं कल्याण केलं तुम्ही मला सांगा. अनेक जोड्या आहेत आपल्याला सांगण्यासारख्या. राम झाले आणि मारुती झाली. रामानं हाक मारावी आणि मारुतीने ओ द्यावी, हे सातत्य आहे बघा, नाही का? कृष्णानं हाक मारावी आणि अर्जुनानं ओ द्यावी, हे सातत्य आहे. रामकृष्ण परमहंस आणि विवेकानंद अशा अनेक जोड्या आपल्याला सांगता येतील की त्यांचे भक्त झाले, ते त्यांचे शिष्य झाले, पण ते एकरूपता होती, तिथे सातत्य होतं. भगवंतांनी जे नामस्मरण सांगितलं त्याच्यामध्ये ती एकरूपता होती मात्र. म्हणून प्रभूशी सतत स्मरावे. मथुरेच्या बाजाराला गोपिका जायच्या. गोपिकांचं कृष्णावर किती प्रेम होतं मला नाही वाटत हे सांगण्याची इथे गरज आहे म्हणून. मथुरेच्या बाजाराला गोपिका दही दूध ताक लोणी विकण्याकरता जायच्या. माठावर माठ, माठावर माठ, माठावर माठ असायचे. एका माठावर लोणी, एका माठावर तूप, एका माठावर ताक दही हे विकण्याकरता जायचे. वास्तविक पाहता मालाची जाहिरात त्या गोपिकांनी अशी केली पाहिजे, कोणी दही घ्या, कोणी दूध घ्या, कोणी ताक घ्या, कोणी लोणी घ्या, अशी जाहिरात केली पाहिजे. परंतु त्या जाहिरात करत नव्हत्या. वास्तविक पाहता त्या काय म्हणत होत्या?
की ज्या माठामध्ये जणू काही भगवान गोपाल कृष्ण बसलेले आहेत, इतकी कृष्णाची एकरूपता होती. त्या म्हणत होत्या दही दूध ताक विकायला मथुरेच्या बाजाराला जाताना त्या गोपिका असं म्हणत जायच्या, आ आ आ गोविंदू घ्या गोविंदू घ्या कुणी गोपालू घ्या, कुणी गोविंदू घ्या कुणी गोपालू घ्या. गोविंदू घ्या कुणी गोपालू घ्या, कुणी गोविंदू घ्या कुणी गोपालू घ्या, कुणी गोविंदू घ्या. जणू काही त्या माठामध्ये भगवंत बसलेले आहेत ही भूमिका होती. एवढी एकरूपता होती, तादात्म्य साधलेलं होतं. गोविंदू घ्या कुणी गोपालू घ्या, कुणी गोविंदू घ्या कुणी गोपालू घ्या. आ आ गोविंदू घ्या कुणी गोपालू घ्या, कुणी गोविंदू घ्या कुणी गोपालू घ्या. कुणी माधव घ्या कुणी दामोदर घ्या, कुणी माधव घ्या कुणी दामोदर घ्या. आ कुणी गोविंदू घ्या कुणी दामोदर घ्या, कुणी गोविंदू घ्या कुणी माधव घ्या, कुणी गोविंदू घ्या कुणी गोविंदू घ्या कुणी गोविंदू घ्या कुणी गोविंदू घ्या, कुणी गोपाळ घ्या, कुणी दामोदर घ्या, कुणी माधव घ्या. जणू काही दया दुधा ताकाच्या रूपाने भगवंत आणि त्या माठामध्ये बसलेले आहेत. याला म्हणतात एकरूपता, याला म्हणतात सातत्य. इतकं भगवंतावर प्रेम, इतकं भगवंतावर प्रेम त्या गोपगोपिकांचं होतं की भगवंत नामस्मरण करत मथुरेच्या बाजाराला दही दूध ताक विकण्याकरता निघायच्या. म्हणून प्रभूशी सतत स्मरावे, सातत्यानं भगवंताचं स्मरण त्या करत होत्या. मात्र एवढं प्रेम होतं गोपगोपिकेंवर. काय प्रेम होतं बघा. प्रेम नाही सांगता बोलता दाविता अनुभव चित्ता चित्त जाणे. प्रेम सांगता येत नाही, दाखवता येत नाही, बोलता येत नाही, पण ते जाणीवेनं जाणून घ्यायचं असतं, जाणीवेनं जाणून घ्यायचं असतं. असं प्रेम गोपगोपिकांचं भगवान गोपालकृष्णावर होतं. मात्र प्रेम गोपालकृष्णावर होतं. एक दिवस संजय यानं कृष्णाला प्रश्न विचारला आणि म्हणले, कृष्णा पाची पांडव आहेत ना म्हणले, अर्जुन भीम नकुल सहदेव आणि धर्मराज. या पाची पांडवांमध्ये तुझं सगळ्यात जास्त प्रेम कोणावर आहे? अर्थात म्हणले अर्जुनावर आहे म्हणले. अर्जुनावर आहे म्हणले, का बरं? कृष्ण म्हणले तो माझ्या नामामध्ये असतो ना सातत्यानं. तो दिसायला उत्तम आहे, तो माझ्या नामामध्ये आहे, तो माझा सखा आहे, तो माझ्या नात्यात आहे, म्हणून त्याच्यावर माझं प्रेम आहे जास्त. तुला पाहिजे काय म्हणले संजय, चल माझ्याबरोबर. आणि ज्याप्रमाणे तो अर्जुन आपल्या रणांगणावर दमलेला होता, थकलेला होता, भागलेला होता आणि अशा या परिस्थितीमध्ये पर्यंकावर निजलेला होता आणि त्या ठिकाणी भगवान गोपाल कृष्ण संजयाला घेऊन गेले आणि अर्जुन असा निजलेला असताना अर्जुनाचा केश सांभार पर्यंकाच्या खाली लोंबत होता. प्रत्येक केशाच्या रंध्रामधनं कृष्ण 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 कृष्णाचा आवाज त्या ठिकाणी येत होता. संजयाला विचारलं, मिळालं का तुझ्या प्रश्नाचं उत्तर? का माझं अर्जुनावर प्रेम आहे, का माझं अर्जुनावर प्रेम आहे. इतकी भक्ती होती, मात्र इतकं प्रेम होतं. इथे सातत्य होतं, लक्षात घ्या, इथे सातत्य होतं. म्हणून भगवंताचं सातत्यानं स्मरण करणं हे गरजेचं होतं. मात्र स्मरण करणं हे गरजेचं होतं. केवढं प्रेम होतं रामाचं मारुतरायांवर, केवढं प्रेम होतं का नाही.
रामानं हाक मारली की मारुतीने लगेच उड्डाण करावं आणि रामरायांपाशी महाराज आज्ञा असावी म्हणले. ज्या वेळेस अयोध्येतनं विजयी पताका घेऊन आले रामचे रामराय, विजयी झाले, सगळीकडे आनंदी आनंद झाला, उत्सव साजरा झाला आणि ज्यांनी ज्यांनी युद्ध कामामध्ये मदत केली त्या प्रत्येकाला म्हणले बक्षिसी आपल्याला द्यायची आहे म्हणले. सगळ्या वानर सेनांना रामानं त्या ठिकाणी बक्षिसी दिली. लक्षात घ्या मी काय सांगतोय की प्रेम कसं असतं बघा, कारण तिथे सातत्य लक्षात ठेवा. सगळ्या वानर सेनेला बक्षिसी दिली आणि मारुतीला काहीच दिलं नाही म्हणले. त्या सीताबाईंनी विचारलं अरे काय सगळ्यांना बक्षिसी दिली म्हणले रामा तू, पण माझ्या मारुतीला काय दिलं नाही. रामराय म्हणले अरे तो आपलाच आहे, त्याला काय द्यायचंय म्हणले, मारुतीला काय द्यायचंय, तो आपलाच घरच्या लोकांना कुठे आहेर द्यायचा असतो का म्हणले. नाही नाही त्याला काही देणार नाही म्हणले, असं नका करू म्हणले. सगळ्यांना दिलंय ना मग मारुतीला पण काहीतरी द्या. हा मग सीतामाईनी काय केलं, तुम्हाला जमणार नाही ना म्हणले तर मी देते. स्वतःच्या गळ्यातली खऱ्या मोत्यांची कंठी, मार्केटमधली नाही, स्वतःच्या गळ्यातली खऱ्या मोत्याची कंठी ती मारुतीरायांना भेट म्हणून दिली. मारुतीराय त्यांच्या पुढचे ते खरे मोती जे होते प्रत्येक मोती फोडावा, याच्यात माझा राम कुठे दिसतोय का, याच्यात माझा राम कुठे दिसतोय का. सीतामाई म्हणल्या अरे तुला खऱ्या मोत्याची कंठी घातली तू फोडून काय बघतोय. नाही म्हणले माझा राम कुठे दिसतोय का. इतके राममय झालेले आमचे मारुतीराय, याला म्हणतात सातत्य, याला म्हणतात भक्ती, याला म्हणतात प्रेम. या भूमिकेतनं प्रभूशी आपण सतत स्मरावे. म्हणजे सातत्यानं ही मंडळी भगवंताच्या सेवेमध्ये होती, अटॅचमेंट होती. तेवढी अटॅचमेंट आपली जरी नसली तरी येता जाता सकाळी एक माळ संध्याकाळी एक माळ जपावी आणि जीवनाचं कल्याण करावं. म्हणून प्रभूशी सतत स्मरावे. स्मरावे म्हणजे काय माहितीये का, आठवण ठेवणे, स्मरणे, रिमेंबर ज्याला म्हणतात. तेव्हा आठवण ठेवणे, स्वतः भगवंताची आठवण ठेवा. स्मरणे म्हणजे आठवण ठेवणे. भगवंताची आठवण का ठेवायची हो, कशा करता ठेवायची भगवंताची आठवण, काय गरज आहे. व्यवहार काय सांगतो, यांनी मला नमस्कार केला तर मी त्यांना उलटा नमस्कार करणार, हा प्रोटोकॉल आहे, बरोबर आहे ना. मी यांना चहा पाजला तर हे कधीतरी मला चहा पाजतील, हा प्रोटोकॉल आहे, बरोबर आहे की नाही. गिव्ह अँड टेक असं म्हटलेलं आहे, द्या आणि घ्या. त्यामुळे भगवंताचं स्मरण तुम्ही करा. तुम्ही मला कशा करता करायचं, कारण भगवंत तुमचं स्मरण करतोय ना, भगवंत तुमचं स्मरण करतोय म्हणून तुम्ही त्याचं करा. 1960 साली खाली पाठवलेला माणूस, त्या माणसाला भगवंत कधी विसरलाय का. मी परवा सांगितलं एखादा माणूस मेलाच नाही असं कधी झालंय का. आज ना उद्या कधीतरी आहे ना, तारीख माहित नाही पण तो कधीतरी जाणार आहे ना. ज्याला जन्म आहे त्याला मरण आहेच आहे. मग एखादा माणूस 1960 साली खाली पाठवला अमक्या दिवशी अमक्या तारखेला, तर त्याला परत कधी आणायचा वरती. भगवंताकडे डेट ऍडव्हान्स मध्ये त्याची टाकलेली असते, फक्त ती आपल्याला माहिती नसते, बरोबर आहे की नाही. ऍडव्हान्स तिकीट बुकिंग झालेलंच आहे तुमचं वरती जायचं, फक्त ते तिकीट आपल्या हातात मिळालेलं नाहीये म्हणून आपल्याला माहिती नाही. म्हणून इथे आनंद आहे, लक्षात ठेवा. आपल्याला तारीख माहिती असती तर मग काय सगळा बोजवाराच वाढला असता निसर्गाचा, पण आपल्याला तारीख माहिती नाहीये. म्हणून भगवंताला तुमचं स्मरण आहे. जोपर्यंत तुम्ही इथे आहात या भूतलावर तोपर्यंत भगवंत तुम्हाला कधी कधी विसरणार नाही. बरोबर तुमची वेळ झाली, शेवटचा श्वास घेतला की भगवंत तुम्हाला वरती नेतो. हा नियम आहे निसर्गाचा. हा मग भगवंत जर तुमची शेवटपर्यंत इथं काळजी घेतो तर तुम्ही नको का भगवंताचं स्मरण ठेवायला, नाही का. भगवंत तुमचं स्मरण ठेवतोय म्हटल्यावर तुम्ही भगवंताचं स्मरण ठेवणं हे तुमचं आद्य कर्तव्य आहे. म्हणून प्रभूशी सतत स्मरावे. म्हणजे आध्यात्मिक जीवनामध्ये स्मरण ठेवणं भगवंताचं हे जितकं महत्वाचं आहे. व्यावहारिक जीवनात चालतो, बायकोनी 4 गोष्टी आणायला सांगितल्या आणि एखादी गोष्ट मॉलमध्ये विसरला तर बायको काय 2 शिव्या देईल फार फार आणि परत पिटाळेल त्या आणण्याकरता, नाही का. म्हणजे विसरणं हा माणसाचा स्थायी भाव आहे, लक्षात घ्या. विसरणं हा माणसाचा स्थायी भाव आहे. घरातल्या व्यवहारातल्या जीवनात गोष्टी आपण विसरू शकतो. अहो मी एकदा विसरलो होतो, काय सांगायचं तुम्हाला. सातारला मी माझा मुक्काम होता, ऑफिस होतं माझं सातारला. मला जिथे जाईल तिथं भरपूर कीर्तन असायची. रहमतपूरला मला एक कीर्तन आलं आणि त्यांनी मला सांगितलं बुवा रात्री 10 वाजता कीर्तन आहे, तुम्ही साताऱ्यावरनं कधी निघाल. म्हटलं मी 6 वाजता निघतो, 7 वाजता रहमतपूरला कीर्तन. म्हणून मी माझी बॅग भरली कीर्तनाकरता. पहिल्यांदा धोतर टाकलं बॅगेमध्ये, नंतर उपरणं टाकलं, शर्ट टाकला, तुम्हाला सांगतो, आणि झालं टाळ चिपल्या सगळं घेतलं. मला वाटतं उपरणं टाकायचं राहिलं माझं, पगडी वगैरे सगळी टाकली आणि उपरणं दांडीवर, धोतर माझं दांडीवर राहिलं होतं. ते म्हटलं ऑफिस सुटलं की ते टाकावून जावं. तर झालं काय, नेमकं ते धोतर साताऱ्यालाच राहिलं आणि मी कीर्तनाला बॅग घेऊन गेलो. तुम्हाला सांगतो ते महाराज म्हणले तयार व्हा, आता 9 वाजलेत, कीर्तनाची वेळ झाली आहे. त्या बॅगेतनं पहिला शर्ट आला, नंतर उपरणं आलं, पगडी आली, पण धोतरच आलं नाही. मग मला तिथे गेल्यावर आठवण झाली, अरे आपलं धोतर विसरलंय म्हणलं. म्हणजे माणसाचा विसरणं हा स्वभाव आहे बा. पण ते यजमान एवढे चांगले होते,
बुवा म्हणले तुम्ही काही काळजी करू नका. काय झालं, तुम्ही का तयार होत नाही म्हणले, काय प्रॉब्लेम आहे. मी म्हणलं अहो त्याचं काय आहे, माझं धोतर म्हणलं साताऱ्याला दांडीवर वाळत टाकलं होतं ते विसरलंय म्हणलं. एवढी काय काळजी करता म्हणले, समोर लॉन्ड्री आहे म्हणले. ते झटकन लॉन्ड्रीमध्ये गेले, कुणाचं होतं कुणाच ठाऊक, स्टार्च केलेलं त्यांनी धोतर मला आणून दिलं. मी स्टार्चचे कपडे कधी वापरत नाही, पण ते म्हणले नेसा बुवा धोतर. हो ते नेसलं, कीर्तन केलं. त्यांनी माझ्या कानात येऊन सांगितलं बुवा ते कीर्तन झालं की इथेच ठेवा, जय जय रघुवीर. नाही तर मग विसरलो म्हणून परत सातारला घेऊन जाल. म्हणजे विसरणं हा माणसाचा स्थायी भाव आहे, लक्षात ठेवा. त्याप्रमाणे व्यावहारिक जीवनात जर तुम्ही विसरलात तर काहीतरी सोय होऊ शकते, पण आध्यात्मिक जीवनातलं विसरणं हे फार कठीण पडतं, आपल्याला लक्षात ठेवा. म्हणून भगवंताच्या सेवेमध्ये राहा, सातत्यानं त्याचं स्मरण करत राहा, त्याचं भजन करत राहा, शिवाय भगवंत आपला होणार नाही. पण भगवंताची आठवण आम्हाला कधी येते हो, कधी येते आम्हाला आठवण. दुःखामध्ये भगवंताचं स्मरण होतं, सुखामध्ये भगवंताचं स्मरण होत नाही. लक्षात घ्या. होतं का सांगा तुम्ही मला. सुख असत तर भगवंताचं स्मरण होतं का आपल्याकडे. आपल्याकडे भरपूर माल आहे, बंगला आहे, गाडी आहे, नोकर चाकर दास दासी, कसा मोठा आयटीत असतो का नाही छाती पुढं काढून, त्यावेळेस देवाची आठवण होत नाही. कारण त्याच्या गादीखाली नोटांचे बंडल असतात, एकीकडे एबडीचं बंडल असतं, तो कशाला देवाची आठवण केली. हो पण रस्त्याने जाताना ठेच लागली, कुठं ऍक्सिडेंट झाला, कुठं पाय मुरगाला, आई ग वाचव, देवा वाचव, तेव्हा देवाची आठवण होते. दुःखामध्ये देव आठवतो, सुखामध्ये देव आठवत नाही. हा महत्वाचा विचार लक्षात घ्या. म्हणून कबीर महाराज असं म्हणाले, दुःख में सुमिरन सब करे, दुःख में सुमिरन सब करे, सुख में करे ना कोई, जो सुख में सुमिरन करे तो दुख काहे को. कधी देव आठवतो आम्हाला, दुःखामध्ये देव आठवतो, सुखामध्ये आम्हाला देव आठवत नाही. लक्षात ठेवा. म्हणून सुख असो किंवा दुःख असो, भगवंताची याद ही आपल्याला आलीच पाहिजे. काय माहितीये का, 10वीला मुलं असतात बघा, 10वीला मुलं असतात, 10वीला मुलं असतात आणि ती मुलं परीक्षेला चाललेली असतात. किती मुलं येतात, हा कीर्तन करता मग असं हे प्रत्येकाला सांगत बसतं तर मग 10च वाजतील कीर्तन संपायचं. सांगण्यात बोला तुम्ही, त्याचा प्रश्न नाहीये. बरेच दिवसांनी भेटतो माणूस एकेकाला, पण जरा सावकाश बोला, मला त्रास होणार नाही असा. एकदा हे तुटली ना लिंक, ती जोडायला अवघड असते. तिथे उभा राहिल्यानंतर काय परिस्थिती आम्हालाच माहिती ती करणार. सांगण्याचं तात्पर्य असं काय आहे की पुंडलिक वरदा हरी विठ्ठल. म्हणून भगवंताचं स्मरण करणं म्हणायचं आहे की सुख असो किंवा दुःख असो, भगवंताचं स्मरण हे महत्वाचं आहे. ती 10वीची मुलं असतात बघा, तिथे उद्या गणिताचा पेपर असतो, उद्या मॅथ्सचा पेपर असतो. उद्याचा पेपर म्हणले की शनिवारी मारुतीची चंगळ, तेलाच्या वाट्या काय, साखरेच्या खोबऱ्याच्या वाट्या काय, तेलाचं हे काय, मारुतीची चंगळ. जणू काही त्या मारुतीला सांगतात उद्या मॅथ्सचा पेपर आहे, सोपा जाऊ दे म्हणले बाबा. हा जसं काही तो सुपरवायझर सांगणार आहे की तेलाच्या वाट्या भरपूर आल्यात, हो खोबऱ्याच्या वाट्या भरपूर आल्यात, उद्याचा पेपर सोपा काढा, असं तो सांगणार आहे का? जाऊन सांगणार नाही. अभ्यास म्हणजे आयुष्यभर त्या मारुतीच्या देवळावरून जातील, पण कधी त्या भगवंताचं दर्शन घेणार नाही. जेव्हा पेपर असतील ना कठीण, तेव्हा आम्हाला देवाची आठवण होते. लक्षात ठेवा. म्हणून दुःख असो सुख असो, भगवंताचं स्मरण हे निश्चितपणे आपण करतो, त्याशिवाय आपल्याला पर्यायच नाही. लक्षात ठेवा. म्हणून दुःख में सुमिरन सब करे, सुख में करे ना कोय, जे सुख में सुमिरन करे तो दुःख काहे को, असं म्हटलंय कबीर महाराजांनी. त्याप्रमाणे सांगण्याचं तात्पर्य असं की हा महत्वाचा विषय या ठिकाणी महत्वाचा आहे. म्हणून सातत्यानं भगवंताचं स्मरण करा आणि त्याला आपल्या हृदयात साठवा. दुर्लभ हा नरदेह जाणून कामाधिक वर जावे. माणसाचा नरदेह कसा आहे, मुळाचा जो नरदेह दुर्लभ आहे तो आपल्याला सुलभ करून भगवंतानी प्राप्त करून दिलेला आहे. हृदय माध्यम सुलभम सुदुर्लभम असं म्हटलेलं आहे. मुळात जो नरदेह दुर्लभ आहे तो सुलभ करून भगवंतानी आपल्याला प्राप्त करून दिला आहे. नरदेह दुर्लभ आहे बघा, पण तो सुलभ करून दिलेला आहे. भगवंताच्यावर आपल्यावर अनंत उपकार आहेत की भगवंतानी आपल्याला इतके छान छान अवयव दिलेले आहेत. 2 डोळे दिलेत, 2 कान दिलेत, 2 डोळे दिलेत, 2 कान दिलेत. लक्षात घ्या, 2 हात दिलेत, एवढं मोठं डोकं दिलंय. हो पण त्याचा वापर करतील तर ना. जय जय रघुवीर समर्थ. 2 डोळ्यांनी भगवंताला बघून घ्या, रूप भगवंताचं साठून घ्या. आज 3 मूर्ती आहेत, रोज एकच आहे. 3 मूर्ती आहेत, डोळ्यामध्ये साठून घ्या देवीला. एवढे छान सुशोभित असं सजावट गुरुजी करतात त्या ठिकाणी. सांगण्याचं तात्पर्य असं आहे की भगवंताचे अनंत उपकार आहेत.
दोन डोळे, दोन कान, हे डोकं, हे सगळं भगवंताच्या कारणाकरता आपण लावायचे. दुर्लभ हा नरदेह जाणून कामाधिक वर जावे. असा मुलातच जो नरदेह दुर्लभ आहे तो आम्हाला सुलभ करून दिलेला आहे. म्हणून असा नरदेह श्रेष्ठ का म्हटलेला आहे, तो याच्याकरता म्हटलेला आहे. असं श्रेष्ठ असणारा नरदेह, शरीर माध्यम खलु धर्म साधनम, धर्माचं साधन म्हणून शरीराचा आपण वापर करायचा आहे. बाकी आपल्या बरोबर काही नाही. कारण समर्थ म्हणालेच आहेत की नरदेहाचे उचित काही करावे आत्महित, यथानुशक्ती चित्त वित्त सर्वोत्तमी लावावे. त्याप्रमाणे नरदेह आपला आत्महित साधायचं आहे आणि नरदेह कामाला लावायचा आहे. म्हणजे जो शरीर हे धर्माचं साधन म्हणून वापरायचं आहे आणि त्या धर्माचं साधन म्हणून त्या शरीराला वापरायचं आहे आणि भगवंताची भक्ती करण्याकरता त्याचा उपयोग आपण करायचा आहे. बाकी आपल्याबरोबर काय आहे त्याप्रमाणे सांगण्याचं तात्पर्य असं की असा हा नरदेह श्रुतेहो आपल्याला प्राप्त झालेला आहे. आणि त्या नरदेहाचं आद्य कर्तव्य भगवंताची उपासना, भगवंताची सेवा, अरे हेच आपण करायचं आहे. बाकी आपल्याबरोबर काही येणार नाही. म्हणून मूळ पद्यामध्ये आमचे दीनदयागण महाराज या ठिकाणी लिहून जातात. सततं स्मरावे मनुजा, सततं स्मरावे मनुजा, सततं स्मरावे मनुजा, सततं स्मरावे हरिजी, सततं स्मरा. गुरुजी हार घेऊन या, हार. सततं स्मरावे मनुजा, सततं स्मरावे मनुजा, सततं स्मरा. चरिता गावुनी दीनदया घन चरिता गावुनी दीनदया घन चरिता दीनदया घन चरिता गावुनी मुक्ती पदा वरदावे सतत स्मरावे मनुजा सतत स्मरावे हरिजी सतत स्मरावे सतत स्मरावे सतत